कोकण 7 लाईव्ह सेलिब्रेट करते 10वा वर्धापन दिन। घेऊन आलंय खास निबंध स्पर्धा। कशी असेल स्पर्धा? बदलतं कोकण निबंधाचा विषय असेल। 500 शब्दांची मर्यादा। 2 गटात स्पर्धा होईल। पहिला गट 8वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी, दुसरा गट महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी। हे निबंध 77 200 96 037 या व्हॉट्सअप नंबरवर पाठवायचे। निबंध पाठवताना पूर्ण नाव, पत्ता, इयत्ता, वय, मोबाईल नंबर याचा उल्लेख असावा। निबंध पाठवण्याची 20 फेब्रुवारी शेवटची तारीख। विजेत्यांना आकर्षक बक्षीस। प्रथम क्रमांक 2000 रुपये आणि सन्मान चिन्ह। द्वितीय क्रमांक 1500 रुपये आणि सन्मान चिन्ह। तृतीय क्रमांक 1000 रुपये आणि सन्मान चिन्ह। चला पेन उचला, लिहिते बना। सिंधुदुर्गला फार कमी वेळा येणं झालंय, पण यावेळी जे आलो होते हे अनेक कार्यक्रम जे योजले आहेत त्यामुळे आलेलो आहोत। तर उद्या मला जो एक पुरस्कार मिळतो तो कृषी या विषयावरचा मिळतोय। खरं म्हणजे कृषी हा माझा संशोधनाचा मुख्य विषय नव्हे, पण कृषीसाठी त्याला उपयोगी पडेल, त्याचा फरक पडेल असं काही काम माझ्या हातून घडलंय। जे थोडं थोडकं घडलंय त्याला तुम्ही मोठं समजून माझा आदर करतायत, हे खरंच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे। तर 2-3 गोष्टी मी आपल्याला सांगू इच्छितो। आपण हळदीचा उल्लेख केला, तर हळदीची कथा काय तुम्हाला मी सांगतो। असं असतं की हळदीचा उपयोग जखमेसाठी करणं हे तुमच्या आईला माहिती होतं, तुमच्या आईच्या आईला माहिती होतं, माझ्या आईला माहिती होतं, सर्वांना माहिती होतं। आणि तरी सुद्धा एके दिवशी मी दिल्लीत असताना, मी डायरेक्टर जनरल CSIRचा होतो, 40 प्रयोगशाळांचा मुख्य। CSIR म्हणजे 40 प्रयोगशाळा। आणि त्यावेळी पाहिलं टाइम्स ऑफ इंडियामध्ये बातमी की हळदीचं पेटंट अमेरिकेने घेतलं होतं काही संशोधकांनी। आता पॅटर्न कधी घेतलं जातं? जेव्हा त्यात काहीतरी नाविन्य असतं, जे आधी काही केलेलं नसतं ते शोधून काढलेलं असतं, त्याचा काही उपयोग असतो वगैरे असं। तर मी म्हटलं जे आमच्या पूर्वजाला माहिती आहे त्याच्यावर पॅटर्न कसं घेतात? आणि मला आठवतं मी सकाळी बातमी वाचली आणि संध्याकाळी एक कार्यक्रम होता ज्याच्यात माझं भाषण होतं आणि मी जाहीर केलं की हे चुकीचं आहे आणि मी अमेरिकेशी लढणार आहे। आता खरं म्हणजे याच्यात फार धाडस होतं, कारण मी डायरेक्टर जनरल CSIRचा होतो म्हणजे एक सायंटिस्ट, पण त्याचवेळी सेक्रेटरी टू गव्हर्नमेंट ऑफ इंडिया होतं, म्हणजे मंत्र्यांची परवानगी घेतल्याशिवाय घोषणा करता येत नाही। पण मी तसं कधीच केलेलं नाही। मी इथून विचार करतो, इथून नाही करत। विरोधात आलं आपल्याला पटलं, चूक आहे, कमी केलं, तो थोडा हलाकल्लोळ झाला अर्थातच त्यावरती कसं केलं, पण देशाचा विश्वास होता माझ्यावर, हे केलं। तर आम्ही पुरावे दिले सगळे आपल्या ह्याच्यातले, अनेक म्हणजे संस्कृतमध्ये काही टेक्स्ट होती, इतर होती, आणि दाखवलं की हे सगळं ज्ञान भारताकडे आहे आणि ते पेटंट आम्ही हे केलं। ती एक ऐतिहासिक बाब अशी झाली, कारण आतापर्यंत ज्याला आपण बायोपायरसी म्हणतो तर आवाज येतो त्याचा, ते नसलेलं बरं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।